Hello, this is a continuation of the previous video. In previous video, we have learned the certain kinds of thing, that is what is inductive effect and the types of the inductive effect, that is plus I effect and minus I effect. In this video, we are going to learn about the applications of the inductive effect. So the first one application of the inductive effect is the determination of the as a strength of acid and base. So a strength of acid, firstly we should know the information related to the what is acid. The acid is the acid is any substance which can donate a H plus ion. You are all similar familiar with this definition, that is acid is any substance which can or acid is an organic molecule which can donate a H plus ion. So see this diagram. In this diagram, this is a acid. Ha is acid. A is acid. This is an organic molecule which can donate H plus ion. So after the donation, the formation of the proton is takes place, and this A minus is known as a conjugate base. So remember this one line, that is a smaller the pKa value, stronger the acid. म्हणजे ज्या ॲसिडची pKa व्हॅल्यू ही खूप स्मॉल असते, तो ॲसिड काय असतो, मोस्ट स्ट्रॉंगेस्ट ॲसिड असतो. ओके. सो एक्झाम्पल काय ह्याच्या सर्टन काइंड्स ऑफ एक्झाम्पल पुढे येत राहतील. मी वन बाय वन तुम्हाला काय करत जाईल, एक्सप्लेन करत जाईल. ओके. सो द फर्स्ट वन एक्झाम्पल इज अ propionic acid and acetic acid. Propionic acid is weaker than the acetic acid. Why? Have you seen here, that is propionic acidचा pKa काय आहे, 4.86 आहे, आणि acetic acidचा pKa काय आहे, 4.76 आहे. आता मी मगाशीच तुम्हाला सांगितलं होतं, स्मॉलर द pKa व्हॅल्यू, स्ट्रॉंगर इज द ॲसिड. ओके. सो द ॲसिटिक ॲसिडची pKa व्हॅल्यू काय आहे, 4.76, आणि प्रोपिओनिक ॲसिडची pKa व्हॅल्यू काय आहे, 4.86. सो ॲसिटिक ॲसिडची जी pKa व्हॅल्यू आहे ती स्मॉलर दॅन आहे प्रोपिओनिक ॲसिड. सो दॅट्स वाय द ॲसिटिक ॲसिड इज स्ट्रॉंगर दॅन दी प्रोपिओनिक ॲसिड. पण एवढंच एक रिझन असू शकतं का pKa व्हॅल्यू स्मॉल आहे त्याची, तर त्याच्यामागे एक रिझन आहे जे खाली लिहिलेलं आहे. इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप डिक्रीजेस द ॲसिडिटी ड्यू टू द प्लस आय इफेक्ट. आता ह्याच्यामध्ये काय आहे, मी मगाशीच तुम्हाला म्हणजे प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, द प्लस आय इफेक्ट इज गोइंग टू इन्क्रीजेस ॲज द लेंथ ऑफ द कार्बन चेन इज इन्क्रीजेस. म्हणजे 1 झालं, 2 झालं, 3 झालं, 4ला सर्वात कमी मायनस म्हणजे प्लस आय इफेक्ट काय होत जाईल, वाढत जाईल. ओके. आता प्रोपिओनिक ॲसिडमध्ये तुम्ही पाहिलं तर कार्बन लेंथ किती आहे, 3ची, आणि ॲसिटिक ॲसिडमध्ये पाहिलं तुम्ही तर कार्बन लेंथ कितीची आहे, 2ची आहे. ओके. सो हा जो इथिल ग्रुप आहे, प्रोपिओनिक ॲसिडमधला जो इथिल ग्रुप आहे, इट शोज अ स्ट्रॉंगर प्लस आय इफेक्ट. स्ट्रॉंगर प्लस आय इफेक्ट म्हणजे काय, जो इथिल ग्रुप आहे त्याची टेंडन्सी आहे स्वतःकडे इलेक्ट्रॉन्स काय करण्याची, खेचण्याची, ॲज कम्पेअर टू दॅट ऑफ दी ॲसिटिक ॲसिड. सो त्याची टेंडन्सी जास्त आहे, त्याच्यामुळे H प्लस काय होणार नाही, इझिली काय होणार नाही, प्रोपिओनिक ॲसिडमधून काय होणार नाही, रिलीज होणार नाही. पण ॲसिटिक ॲसिडमधून H प्लस आयन काय होईल, इझिली रिलीज होईल. त्याच्यामुळे काय झालं की ॲसिटिक ॲसिड जो आहे तो स्ट्रॉंगर ॲसिड आहे ॲज कम्पेअर टू द प्रोपिओनिक ॲसिड. का, प्रोपिओनिक ॲसिडमध्ये कार्बनची चेन लेंथ काय आहे, जास्त आहे. कार्बनची चेन लेंथ जास्त आहे, त्याच्यामुळे इंडक्टिव्ह इफेक्ट काय आहे, जास्त आहे. इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त आहे, त्याच्यामुळे काय होते, तो स्वतःकडे काय करतोय, जास्त प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉन खेचून घेतोय. इलेक्ट्रॉन जास्त प्रमाणामध्ये खेचून घेतो, त्याच्यामुळे काय होते, H प्लस आयन प्रोपिओनिक ॲसिडमधून रिलीज होत नाही इझिली. आणि आपण ॲसिडची डेफिनेशन काय केली होती, ॲसिड इज एनी ऑर्गॅनिक मॉलिक्युल विच कॅन डोनेट द H प्लस आयन इझिली. पण
प्रोपिओनिक ॲसिडच्या केसमध्ये हा H+ आयन लवकर रिलीज होतोय का? नाही. का? तर ह्याच्यामध्ये जास्त इंडक्टिव्ह इफेक्ट आहे ॲज कम्पेअर टू दॅट ऑफ द ॲसिटिक ॲसिड. सो दॅट्स वाय the acetic acid is a stronger acid. Acetic acid is a stronger acid than the propionic acid. Okay, then the next one example is a acetic acid and formic acid. Acetic acid is a weaker acid. आता काय म्हणलेलं आहे, acetic acid is a weaker acid than the formic acid. आता acetic acid मध्ये काय दिसतोय तुम्हाला, मिथिल ग्रुप दिसतोय. इथं मिथिल ग्रुप दिसतो. पहिला जो आहे CH3COOH हा काय आहे, acetic acid आहे. आणि HCOC डबल बॉन्ड OOH हा काय आहे, फॉर्मिक ॲसिड आहे. ओके, आता अल्किल ग्रुप ॲसिटिक ॲसिडमध्ये अल्किल ग्रुप असल्यामुळे काय झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्लस आय इफेक्ट काय आहे, त्याच्यामध्ये प्लस आय इफेक्ट काय आहे, जास्त आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन डोनेशनची टेंडन्सी कशी आहे, जास्त आहे. त्याच्यामुळे H+ आयन काय होत नाही आहे, इझिली रिलीज होत नाही आहे. पण तोच जर फॉर्मिक ॲसिड तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये कुठलाही अल्किल ग्रुप अटॅच नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं, हायड्रोजन प्लस आयन जो आहे तो इझिली रिलीज होतो. का? तर त्याच्यामध्ये प्लस आय इफेक्ट नाही आहे. म्हणून फॉर्मिक ॲसिड इज अ स्ट्रॉंगर ॲसिड दॅन दी ॲसिटिक ॲसिड. ओके, सो द नेक्स्ट वन एक्झाम्पल इज halogen substituted acetic acid are stronger than the halogen substituted acetic acid are stronger than the acetic acid. म्हणजे नुसतं ॲसिटिक ॲसिड आणि हॅलोजन सबस्टिट्यूटेड ॲसिटिक ॲसिड या दोन ॲसिड्समध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर हॅलोजन सबस्टिट्यूटेड ॲसिटिक ॲसिड काय आहे, स्ट्रॉंगर आहे दॅन दॅट ऑफ दी ओनली ॲसिटिक ॲसिड. का? तर बघितलं तुम्ही, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन हे काय आहे, मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम्स आहेत. इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम्स आहेत म्हणजे काय, तर त्यांच्यामध्ये मायनस आय इफेक्ट जास्त आहे. मायनस आय इफेक्ट जास्त असल्यामुळे काय होते, त्यांची टेंडन्सी आहे स्वतःकडे इलेक्ट्रॉन्स काय करण्याची, खेचण्याची. स्वतःकडे इलेक्ट्रॉन ते जास्त खेचतात, त्याच्यामुळे काय होतं, हायड्रोजन इझिली रिलीज होते. आता तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की काय, की फ्लोरीन इज अ मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन द क्लोरीन, क्लोरीन इज मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन द ब्रोमीन, अँड आयोडीन अँड ब्रोमीन इज मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन द आयोडीन. सो आता इथं बघा, फ्लोरीनची ॲसिटिक ॲसिडची पीके व्हॅल्यू काय, 2.66. ॲसिटिक ॲसिडची पीके व्हॅल्यू काय आहे, 2.86. ॲसिटिक ॲसिडची पीके व्हॅल्यू काय आहे, 2.90. त्याच्यानंतर ॲसिटिक ॲसिडची पीके व्हॅल्यू काय आहे, 3.16. त्याच्यानंतर ॲसिटिक ॲसिडची पीके व्हॅल्यू काय आहे, 4.76. म्हणजे जशी पीके व्हॅल्यू कमी होत जाते तशी काय होती, ॲसिडिटीची स्ट्रेंथ पण काय होती, इथं इन्क्रीज होते. ओके, कळलं. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, हे झालं तिसरं एक्झाम्पल. फोर्थ एक्झाम्पल आहे, त्याच्यानंतर फोर्थ एक्झाम्पल आहे ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिड आणि मोनोक्लोरो ॲसिटिक ॲसिड. तर याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, की ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिड इज स्ट्रॉंगर दॅन द ॲसिटिक ॲसिड अँड मोनोक्लोरो ॲसिटिक ॲसिड. असं का सांगितलं आहे, की आता जेवढे क्लोरीन जास्त तेवढं मायनस आय इफेक्ट जास्त. कारण मी तुम्हाला मगाशी मायनस आय इफेक्टमध्ये एक्झाम्पल काय येतात, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, फ्लोरीन. ओके, आता जसा क्लोरीनचा नंबर जास्त तेवढा मायनस आय इफेक्ट जास्त. मायनस आय इफेक्ट जास्त म्हणजे काय, त्यांची टेंडन्सी आहे कार्बनकडून काय करण्याची, इलेक्ट्रॉन्स खेचून घेण्याचे. आता ते जास्त प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉन खेचून घेतात म्हणजे त्यांची इलेक्ट्रॉन जास्त खेचतात म्हणजेच काय, त्या ॲसिडची टेंडन्सी आहे हायड्रोजन प्लस आयन काय करण्याची, रिलीज करण्याची. ओके, आता ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिड, क्लोरीन काय आहे, मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आहे. त्यात ट्रायक्लोरो आहे म्हणजे तो काय करणार, जास्त प्रमाणामध्ये कार्बनकडून काय करणार, इलेक्ट्रॉन खेचून घेणार. इलेक्ट्रॉन खेचून घेतोय म्हणजेच काय होते, आता इथं हायड्रोजन प्लस आयन काय होतात, इझिली काय होतात, ते रिलीज होतात. आता इथं
डायक्लोरो ॲसिटिक ॲसिड आहे. डायक्लोरोमध्ये काय आहे, 2 क्लोरीन आहे, म्हणजे त्यांची टेंडन्सी H+ आयन रिलीज करण्याची आहे, पण ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिडपेक्षा काय आहे, कमी आहे. त्याच्यानंतर मोनोक्लोरो ॲसिटिक ॲसिड, एकच क्लोरीन आहे. स्टील इट हॅज अ टेंडन्सी टू अट्रॅक्ट द इलेक्ट्रॉन फ्रॉम द कार्बन, बट द डोनेशन ऑफ द प्रोटॉन tendency to donate the proton is very less as compared to that of the trichloroacetic acid and dichloroacetic acid. Then the next one is the acetic acid. In case of acetic acid, only the alkyl group is present over here, and this alkyl group shows the plus I effect. म्हणजे काय, इलेक्ट्रॉन रिट्राईव्ह करण्याची टेंडन्सी नसते. अल्किल ग्रुपची काय असते, टेंडन्सी इलेक्ट्रॉन डोनेट करण्याची. आता इलेक्ट्रॉन तो डोनेट करतोय म्हणजेच काय, H+ आयन पण काय होणार, इझिली काय होणार, डोनेट होणार, बाहेर मीडियममध्ये काय होणार, इझिली डोनेट होणार. सो याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की as the number of the chlorine, as the number of the electronegative atom is increases, acidity is also going to increases. Okay, so the next one is the next one example काय आहे की अल्फा क्लोरो ॲसिटिक ॲसिड. अल्फा क्लोरो ॲसिटिक ॲसिड इज स्ट्रॉंगर दॅन द बीटा क्लोरो ॲसिटिक ॲसिड आणि गॅमा क्लोरो ॲसिटिक ॲसिड. ओके, आता अल्फा, बीटा आणि गॅमा म्हणजे काय, ॲसिडपासून म्हणजे COH दिसतो त्याच्यापासून जो पहिला कार्बन असतो त्याला काय म्हणतात, अल्फा कार्बन. त्याच्यानंतरचा दुसरा कार्बन असतो त्याला काय म्हणतात, बीटा कार्बन. आणि तिसरा कार्बन असतो त्याला काय म्हणतात, गॅमा कार्बन. ओके, जर क्लोरीन हा अल्फा कार्बनला इथं अटॅच असेल तर त्याला काय म्हणतात, अल्फा क्लोरोब्युटॅनॉल ॲसिड. जर तो बीटा कार्बनला अटॅच असेल, तुम्हाला डायग्राममध्ये दिसतच असेल, जर तो बीटा कार्बनला अटॅच असेल तर त्याला काय म्हणतात, बीटा क्लोरो ब्युटॉनिक ॲसिड. जर तो गॅमा कार्बनला अटॅच असेल तर त्याला काय म्हणतात, की गॅमा क्लोरो ब्युटॉनिक ॲसिड. ओके, आता काय होते, जसं जसं डिस्टन्स, क्लोरीनचं डिस्टन्स ॲसिडपासून इन्क्रीज होत जातं आहे, म्हणजे COH ग्रुपपासून इन्क्रीज होत जाते, तशी तशी PKA व्हॅल्यू पण काय होती, PKA व्हॅल्यू पण काय होती, इन्क्रीज होत जाते. ओके, आता इथं काय दिसते, अल्फा कार्बनला क्लोरीन आहे, PKA व्हॅल्यू काय आहे, 2.18. बीटा कार्बनला क्लोरीन आहे, PKA व्हॅल्यू काय आहे, 4.10. गॅमा कार्बनला क्लोरीन अटॅच आहे, म्हणजे PKA व्हॅल्यू काय आहे, 4.50. आणि ब्युटॉनिक ॲसिडमध्ये PKA व्हॅल्यू काय आहे, 4.80. आता मी मगाशीच सांगितलं होतं, ॲज द PKA व्हॅल्यू इज डिक्रीजेस, ॲसिडिटी इज गोइंग टू इन्क्रीजेस. आता अल्फा क्लोरोब्युटॅनिक ॲसिडची PKA व्हॅल्यू काय आहे, सर्वात कमी आहे, म्हणून तो काय आहे, मोस्ट ॲसिडिक आहे. त्याच्यानंतर बीटा क्लोरोब्युटॅनिक ॲसिड, त्याच्यानंतर गॅमा क्लोरोब्युटॅनिक ॲसिड आणि नंतर ब्युटॅनिक ॲसिड. Then the next one example is benzoic acid is stronger than the chlorohexane कार्बोक्झिलिक ॲसिड. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जसं S कॅरेक्टर इन्क्रीज होतं तसं -I इफेक्ट काय होतं, इन्क्रीज होतं. आता S कॅरेक्टर म्हणजे काय, तुम्ही पाहिले sp3 हायब्रिडायझेशन, sp2 हायब्रिडायझेशन, sp हायब्रिडायझेशन. ओके, आता ह्याच्यामध्ये काय होतं, एस कॅरेक्टर इन्क्रीज होत जाते. sp3 हायब्रिडायझेशन म्हणजे काय, फक्त सिग्मा बॉन्ड असतो. sp2 हायब्रिडायझेशन म्हणजे काय, डबल पाय बॉन्ड असतो. sp हायब्रिडायझेशन म्हणजे काय, डबल पाय बॉन्ड असतो. आता ह्याच्यामध्ये काय, बेन्झोइक ॲसिडमध्ये तुम्हाला काय दिसतं, पाय बॉन्ड दिसतो. पाय बॉन्ड असल्यामुळे त्यांची टेंडन्सी काय आहे, इलेक्ट्रॉन स्वतःकडे अट्रॅक्ट करण्याची. आता ह्याच्याकडे काय होते, की तो इलेक्ट्रॉन स्वतः अट्रॅक्ट करतो आणि काय होते त्याची, म्हणजे त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन स्वतःकडे अट्रॅक्ट करतो, त्याच्यामुळे काय होते, हायड्रोजन डोनेशनची टेंडन्सी काय आहे, त्याची जास्त आहे. ओके, हायड्रोजन डोनेशनची टेंडन्सी जास्त आहे, त्यात तुम्हाला PKA व्हॅल्यू इथं काय दिसते, 4.1. आता सायक्लोहेक्झेन कार्बोक्झिलिक ॲसिड तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये काय आहे, कुठल्याही प्रकारचा पायबॉन्ड नाही, कुठल्याही प्रकारचं S कॅरेक्टर नाही, म्हणजे sp3 हायब्रिडायझेशनमध्ये. त्याच्यामुळे COHची टेंडन्सी काय आहे, त्या सायक्लोहेक्झेनकडून काय करण्याची, इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट करण्याची, इलेक्ट्रॉन डोनेट करण्याची नाही. आता तो त्याच्याकडे इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट करतो, त्याच्यामुळे हायड्रोजनच्या डोनेशनची टेंडन्सी त्याच्यामध्ये काय आहे, खूप कमी आहे. म्हणून बेन्झोइक ॲसिड जो आहे, बेन्झोइक ॲसिड इज स्ट्रॉंगर दॅन दी सायक्लोहेक्झेन कार्बोक्झिलिक ॲसिड.
ओके. आता हे झालं आता ह्याच्या कुठल्या इंडक्टिव्ह इफेक्टने आपण काय केलं, स्ट्रेंथ ऑफ ॲसिड डिटरमाइन केले. आता सेकंड ॲप्लिकेशन आहे स्ट्रेंथ ऑफ ऑर्गॅनिक बेसेस. म्हणजे जशी आपण ॲसिडची स्ट्रेंथ डिटरमाइन करू शकतो इंडक्टिव्ह इफेक्टने, तशीच बेसची पण काय करू शकतो, टेंडन्सी डिटरमाइन करू शकतो. तर ॲसिडची डेफिनेशन मी तुम्हाला काय सांगितली, एनी ऑर्गॅनिक मॉलिक्यूल विच कॅन डोनेट द H प्लस आयन इज अ डेफिनेशन ऑफ द ॲसिड. आता बेसची डेफिनेशन काय आहे, एनी ऑर्गॅनिक मॉलिक्यूल विच कॅन ॲक्सेप्ट द बेस विच कॅन ॲक्सेप्ट द हायड्रोजन इज नोन ॲज अ बेस. आता या डायग्राममध्ये दिसते तुम्हाला, बी काय आहे, बेस आहे, त्याची टेंडन्सी काय आहे, हायड्रोजन ॲक्सेप्ट करण्याची. म्हणून तुम्हाला रिॲक्शनमध्ये काय दिसते, बी प्लस एच बी एच. ओके. आता स्ट्रेंथ ऑफ बेस ही कशावर डिपेंड असते, अवेलेबिलिटी ऑफ द इलेक्ट्रॉन पेअरची अवेलेबिलिटी किती आहे, टेंडन्सी टू डोनेट द इलेक्ट्रॉन पेअर अँड द स्टॅबिलिटी ऑफ द कॉन्जुगेट ॲसिड फॉर्म. आता इथं तुम्हाला बीकडे काय आहे, लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन दिसतात. हे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन तो कोणाला डोनेट करणार, हायड्रोजनला डोनेट करणार. हायड्रोजनला डोनेट केल्यानंतर कशाचं फॉर्मेशन होईल, BHचं फॉर्मेशन होईल. या BHला काय म्हणतात, तर कॉन्जुगेट ॲसिड. आणि त्याच्याच स्टॅबिलिटीवरती काय असते, ऑर्गॅनिक बेसची स्ट्रेंथ काय असते, डिपेंड असते. आता ह्याचं एक्झाम्पल आहे मिथिल अमाइन. मिथिल अमाइन जो आहे इज अ स्ट्रॉंगर बेस दॅन दी अमोनिया. आता मिथिल काय आहे, मिथिल शोज द प्लस आय इफेक्ट. मिथिल मायनस आय इफेक्ट दाखवतो का, नाही, मिथिल प्लस आय इफेक्ट दाखवतो. प्लस आय इफेक्ट म्हणजे काय, त्याची इलेक्ट्रॉन देण्याची टेंडन्सी काय आहे, जास्त आहे. त्याच्यामुळे तो इलेक्ट्रॉन कुठं देईल, अमोनियावर देईल. आता अमोनियावर काय देतो, तो अमोनियाला इलेक्ट्रॉन देतो, म्हणजे अमोनियावरती इलेक्ट्रॉन पेअरची टेंडन्सी काय असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणून मग तो अमोनिया त्याच्याकडे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते कोणाला देणार आहे, हायड्रोजनला देणार आहे. आणि कशाचं फॉर्मेशन होईल, मिथिल अमोनिया. अँड मिथिल अमोनिया इज अ स्टेबिलाइज्ड कॉन्जुगेट बेस. आता फक्त तुम्ही अमोनिया जर म्हणला तर अमोनियाकडे जे इलेक्ट्रॉन्स आहेत पण जास्त प्रमाणात आहेत का, मिथिल अमोनियापेक्षा नाही. कारण मिथिल काय करतोय, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन प्रोव्हाइड करतोय, पण अमोनियाकडे तेवढे इलेक्ट्रॉन नाही आहेत का, नाही. तर अमोनिया पण काय करेल, जेवढे इलेक्ट्रॉन असेल तेवढे तो H प्लसला देईल, NH4चं फॉर्मेशन होईल, पण तो स्टेबिलाइज्ड कॉन्जुगेट बेस नसेल. म्हणून काय सांगताय तिथं, की मिथिल अमोनिया इज स्ट्रॉंगर बेस दॅन दी अमोनिया. ओके.